नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। महायुतीच्या महाशपथविधी सोहळ्याला दिग्गजांची उपस्थिती। देवेंद्र फडणवीसांची मुख्यमंत्रीपदाची हॅट्रिक आणि नव्या सरकारचं 7 ते 9 डिसेंबरला विशेष अधिवेशन। आता पाहूया सविस्तर बातम्या। देवेंद्र फडणवीस यांनी तिसऱ्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली। ते राज्याचे 21वे मुख्यमंत्री झाले। देवेंद्र फडणवीस यांनी आझाद मैदानावर सीएम पदाची शपथ घेतली। त्यांच्याबरोबर अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली। या शपथविधीसाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, जेपी नड्डा तसेच इतर भाजप शासित राज्यातील मुख्यमंत्री सुद्धा या सोहळ्याला आले होते। मी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस राज्याच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले। मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर देवेंद्र फडणवीस हे लगेच कार्यभार हाती घेणार आहे। शपथ घेण्याआधी फडणवीस यांनी गोपूजन केलं। त्यानंतर त्यांनी मुंबादेवी सिद्धिविनायक गणपतीचं दर्शन घेतलं। शपथविधीसाठी निघताना देवेंद्र फडणवीस यांच्या आईंनी त्यांचं औक्षण केलं। मुंबईतील आझाद मैदानावर शपथविधीचा सोहळा पार पडला। फडणवीस शपथविधीसाठी मंचावर दाखल होताच कार्यकर्त्यांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत केलं। मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील श्री देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस। मंचावर उपस्थित असलेले पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्यासोबत त्यांनी हस्तांदोलन केलं। महायुतीच्या शपथविधीविषयी मोठा ड्रामा पाहायला मिळाला। मुख्यमंत्रीपद आणि गृहमुख्यमंत्री पदावरून शिवसेना आणि भाजपमध्ये शीतयुद्ध सुरू झालं होतं। पण मुख्यमंत्रीपद गेल्यामुळे आणि गृहमंत्रीपदही मिळत नसल्यानं एकनाथ शिंदे नाराज असल्याची चर्चा होती। शिंदे नाराज असल्यानं ते आज उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार नाहीत असंही म्हटलं जात होतं। आज शिवसेनेच्या गटातील आमदारांनी एकनाथ शिंदेंचं मन वळवण्यात यशस्वी झाल्यानंतर शिंदे उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार असल्याचं सांगितलं। शपथविधी सोहळ्याला एकनाथ शिंदे हे देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर मंचावर आले। देवेंद्र फडणवीस यांचा राजकीय प्रवास समजून घेऊया। आरएसएसचे स्वयंसेवक, सर्वात तरुण महापौर, मॉडेल, आमदार ते तिसऱ्यांदा मुख्यमंत्री अशी गरुड झेप फडणवीसांनी घेतली आहे। फडणवीसांचा मॉडेल ते रोल मॉडेल हा प्रवास थक्क करणार आहे। देवेंद्र फडणवीस हे 1992 मध्ये नागपूर महापालिकेचे युवा नगरसेवक म्हणून निवडून आले होते। त्यानंतर 5 वर्षात ते महापौर देखील बनले। फडणवीस हे सर्वात तरुण महापौर बनले। त्यानंतर त्यांना आमदारकीची संधीही मिळाली। 1999 मध्ये ते पहिल्यांदा आमदार म्हणून निवडून आले। त्यानंतर महाराष्ट्र भाजपचे प्रदेशाध्यक्ष बनले। भाजपचे प्रदेशाध्यक्ष बनल्यानंतर ते 2014 मध्ये पुन्हा आमदार बनत पहिल्यांदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनले। यानंतर 2019 मध्ये 80 तासांचे मुख्यमंत्री ते विरोधी पक्ष नेत्याची भूमिकाही त्यांनी साकारली। मात्र 2022ला शिंदे सरकारमध्ये त्यांना उपमुख्यमंत्री पद स्वीकारावं लागलं। 2024 मध्ये मात्र देवेंद्र फडणवीसांनी मी पुन्हा येईन हे खरं करून दाखवलं आणि मुख्यमंत्री पदाची हॅट्रिक केली। ब्युरो रिपोर्ट, कोकण साध लाईव्ह। मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील श्री देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस। मी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन। मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन। मी महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सत्सद विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान
व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्व भाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन. मी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे व अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीत महायुतीला मिळालेल्या ऐतिहासिक बहुमतानंतर मुख्यमंत्री कोण होणार याबाबत चर्चा सुरू होती. अखेर भाजपनं गटनेते म्हणून देवेंद्र फडणवीसांची निवड केली आणि या प्रश्नाचं उत्तर मिळालं. भाजपला मिळालेल्या ऐतिहासिक यशानंतर आता देवेंद्र फडणवीसांच्याच नेतृत्वात महायुतीचं सरकार स्थापन झालंय. मात्र मावळते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भूमिका काय असणार याबाबत बरीच चर्चा सुरू होती. अखेर एकनाथ शिंदे मंत्रिमंडळात सहभागी झाले. शपथविधीवेळी एकनाथ शिंदेंनी बाळासाहेब आणि आनंद दिघेंचं स्मरण केलं. पाहुयात ही दृश्य. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना वंदन. गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं स्मरण. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना वंदन. गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं स्मरण. आणि देशाचे कर्तबगार आणि लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी व देशाचे कणखर गृहमंत्री अमितभाई शाह यांच्या भक्कम पाठिंब्याने आशीर्वादाने तसेच राज्यातील 13 कोटी जनतेच्या आशीर्वादाने मी एकनाथ गंगूबाई संभाजी शिंदे ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सत्सद्विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निष्पक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन. मी एकनाथ गंगूबाई संभाजी शिंदे ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे व अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही. धन्यवाद. 360 चाळ्यांचा अधिपती श्रीदेव घोडेमुखचा जत्रोत्सव उद्या होतोय. या निमित्तानं घोडेमुख मंदिर परिसरात जय्यत तयारी करण्यात आली आहे. तर जत्रोत्सवानिमित्त मंदिर आणि प्रवेशद्वाराला फुलांची आकर्षक सजावटही करण्यात आली आहे. पाहुयात आमचे वेंगुर्ला प्रतिनिधी दीपेश परब यांनी घोडेमुख जत्रोत्सवाच्या तयारीचा घेतलेला हा आढावा. 360 चाळ्यांचं अधिपती अशी ख्याती असलेल्या कोकणातील प्रसिद्ध आणि जागृत देवस्थान श्रीदेव घोडेमुखाचा जत्रोत्सव उद्या या ठिकाणी संपन्न होतोय आणि जत्रोत्सवानिमित्त या ठिकाणी जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. आपण माझ्या मागे बघू शकतात की श्रीदेव घोडेमुखाचं जे प्रवेशद्वार आहे ते आकर्षक फुलांनी सजवण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे आत्ता मी ज्या ठिकाणी उभा आहे हा मंदिराचा त्या डोंगराचा पायथ्याचा भाग आहे आणि वर डोंगरावरती श्रीदेव घोडेमुखाचं मंदिर आहे आणि ते मंदिरसुद्धा आकर्षक विद्युत रोषणाई किंवा फुलांनी सजवण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे आपण मंदिर परिसरात बघू शकतात की विविध
मिठाईची दुकानं असतील किंवा खाद्यपदार्थांची दुकानं असतील ही थाटण्यात आलेली आहेत. आणि या ठिकाणी जे उद्या या ठिकाणी जत्रोत्सवाची जय्यत तयारी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणचे जे ग्रामस्थ आहेत त्यांच्याकडून जे मंदिरापर्यंतची जाणारी जी डोंगरावरची वाट आहे त्याची सुद्धा साफसफाई या ठिकाणी करण्यात आलेली आहे. संपूर्णपणे वर्षभर ही जी वाट आहे या ठिकाणी झाडी वाढलेली असतात किंवा विविध प्रकारची झाडं या ठिकाणी वाढलेली असतात. JCBच्या साह्याने असेल किंवा या ठिकाणी श्रमदानातून असेल ही साफसफाई मंदिरापर्यंत संपूर्ण वाट जी आहे ती मोकळी करण्यात आलेली आहे. संपूर्ण राज्यभरातून अनेक भाविक या जत्रोत्सवाला या ठिकाणी उपस्थिती दर्शवतात. लाखो भाविक या ठिकाणी उपस्थित राहतात, श्रीदेव घोडेमुखाचं दर्शन घेतात आणि हा जत्रोत्सव संपूर्ण कोकणातील प्रसिद्ध अशा या श्रीदेव घोडेमुखाचा हा जत्रोत्सव संपूर्ण देशभरात प्रसिद्ध आहे. विविध भाविक या जत्रोत्सवानिमित्त येतात. त्यानिमित्त या ठिकाणचे जे ग्रामस्थ असतील त्यांच्याकडून चोख नियोजन करण्यात आलेलं आहे. वेंगुर्ला पोलीस ठाण्याकडूनही कोणत्याही प्रकारची वाहतुकीची कोंडी होऊ नये, त्याचप्रमाणे कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये यासाठी संपूर्णपणे बंदोबस्त या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे येणाऱ्या भाविकांना कोणताही त्रास होऊ नये यासाठी स्थानिक मातोंड ग्रामपंचायत असेल किंवा पेंडूर ग्रामपंचायत असेल या दोन्ही ग्रामपंचायतींकडून या ठिकाणी खबरदारी घेण्यात आलेली आहे. मंदिराच्या पायथ्यापासून सुमारे 1 किलोमीटर अंतरावर तिन्ही साईडला या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था 4 चाकी पार्किंग असेल, दुचाकी पार्किंग असेल करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे विविध प्रकारची जी आपण परिसरात बघतोय दुकानं थाटण्यात आलेली आहे. रस्त्यापासून काहीसं अंतर त्यांना या ठिकाणी सोडण्यासाठी सांगण्यात आलेलं होतं, कारण या ठिकाणी वाहतूक कोंडी होऊ नये याची सुद्धा खबरदारी जी आहे ती पोलीस प्रशासन असेल किंवा या ठिकाणचे स्थानिक ग्रामस्थ असतील यांच्याकडून घेण्यात आलेली आहेत. आपण माझ्या मागे प्रवेशद्वार या ठिकाणी बघू शकतात. आकर्षक फुलांनी सजवण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे प्रवेशद्वाराला आकर्षक असा रंगरंगोटी सुद्धा या ठिकाणी करण्यात आलेली आहे. अशाच प्रकारे या ठिकाणून वर श्रीदेव घोडेमुखाचं मंदिर आहे आणि हे मंदिर सुद्धा या ठिकाणी फुलांनी सजवण्यात आलेला आहे. अशा प्रकारे उद्या जो या ठिकाणी जत्रोत्सव होतोय श्रीदेव घोडेमुखचा जत्रोत्सव याची जय्यत तयारीही करण्यात आलेली आहे. संपूर्ण वर्षभर या जत्रोत्सवाची आतुरतेने वाट बघत असतात. मातोंड गाव असेल किंवा पेंडूर गाव असेल, या गावातील ग्रामस्थ असतील किंवा पंचक्रोशीतील जी गावं असतील, नावेली असेल, मळेवाड असेल, सोनुर्ली गाव असेल, या गावात सुद्धा अनेक घरात प्रत्येकाच्या घरात पै पाहुणे हे दाखल होत असतात या निमित्त आणि लाखो भाविक हे श्रीदेव घोडेमुखाच्या दर्शनासाठी या ठिकाणी येत असतात आणि या ठिकाणी भाविकांना सुलभतेने दर्शन व्हावं यासाठी चोख नियोजन करण्यात आलेलं आहे आणि याची जय्यत तयारी ही घोडेमुखच्या जत्रोत्सवाची करण्यात आली. दोडामार्ग तहसील कार्यालय अर्थात तालुका मुख्यालयाच्या इमारतीमधील पहिल्या मजल्यावर छताचा काही भाग कोसळला. सुदैवानं यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र बांधकामाचं ढिसाळ काम पुन्हा एकदा समोर आलं. सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता घंटे आणि त्यांच्या टीमनं पाहणी केली. तात्काळ या इमारतीच्या छताची डागडुजी करण्यात येईल असं त्यांनी सांगितलं. याबाबत अधिक माहिती अशी की सकाळीच येथील तहसीलदार कार्यालय अर्थात तालुका मुख्यालयामध्ये सकाळपासूनच अनेकांची आपल्या दैनंदिन कामकाजासाठी ये जा सुरू झाली होती. या मुख्यालय इमारतीमध्ये पहिल्या मजल्यावर आधार कार्ड, तालुका कृषी कार्यालय, तालुका भूमी अभिलेख कार्यालय, दुय्यम निबंधक आणि दोडामार्ग तलाठी तसेच पुरवठा शाखा ही महत्त्वाची कार्यालय आहेत. या ठिकाणी तुरळक लोकांची ये जा चालू होती. अशातच आधार केंद्र आणि मुद्रांक विक्रेते नजीकच्या सज्जामध्ये असलेल्या या छपराचा काही भाग कोसळला. या ठिकाणी मुद्रांक विक्रेते यांचे सहाय्यक तसेच काही नागरिक होते. छतावरील अनेक खपल्या सोडून खाली पडल्याचं निदर्शनास येताच त्यांनी तात्काळ तिथून पळ काढला. त्यानंतर या इमारतीच्या बांधकामावर सर्वांनी संतापही व्यक्त केला. ही बातमी कानावर जाताच ठाकरे सेनेचे युवा तालुका प्रमुख मदन राणे यांनी सार्वजनिक बांधकाम विभागातील अभियंता घंट्यांना तातडीनं या ठिकाणी बोलावून पाहणी केली. त्यानंतर नागरिकांच्या संतापाला त्यांना सामोरं जावं लागलं. यावेळी माटणे सरपंच महादेव गवस, नामदेव गवस आदी उपस्थित होते. महायुती सरकारचा शपथविधी सोहळा पार पडला. सावंतवाडीत हा शपथविधी सोहळ्याचं गाडीवर स्क्रीनिंग करण्यात आलं. पाहुयात हे दृश्य. साहेबांचं स्मरण आणि देशाचे कर्तबगार आणि लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी व देशाचे कणखर गृहमंत्री कोटी जनतेच्या आशीर्वादाने
मी एकनाथ गंगूबाई संभाजी शिंदे ईश्वर साक्ष शपथ घेतो की प्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही. धन्यवाद. मी अजित आशाताई अनंतराव पवार गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की अजित पवारांनी पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे. 6व्यांदा उपमुख्यमंत्री बनण्याचा हा त्यांनी विक्रम केलाय. आता पाहूयात शपथविधी सोहळ्यातील ही दृश्य. शपथ घेतील श्री अजित आशाताई अनंतराव पवार. मी अजित आशाताई अनंतराव पवार गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी महत्त्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन. मी अजित आशाताई अनंतराव पवार गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे व अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही. धारदार शस्त्रानं वार करत जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याच्या आरोपाखाली आकेरी गावडीवाडी येथील लक्ष्मण मधुकर नाईक आणि परशुराम मधुकर नाईक या दोन्ही भावांना दोषी धरून येथील प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश HP गायकवाड यांनी प्रत्येकी 5 वर्ष सश्रम कारावास आणि प्रत्येकी 30,000 रुपये दंड आणि दंड न भरल्यास 3 महिने कारावास अशी शिक्षा ठोठावली आहे. सरकार पक्षाच्या वतीनं सहाय्यक सरकारी अभियोक्ता गजानन तोडीकर यांनी काम पाहिलं. जमिनीच्या असलेल्या वादातून आकेरी येथील लक्ष्मण नाईक आणि परशुराम नाईक यांनी रुपेश पाटील यांच्यावर कांबळेवर येथील बाजारपेठेत धारदार शस्त्रानं वार केला. यामध्ये ते जबर जखमी झाले होते. या प्रकरणी त्यांनी दिलेल्या तक्रारीवरून कुडाळ पोलिसांनी संशयित दोन्ही आरोपींना जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी त्यांच्यावर गुन्हा दाखल केला होता. दिनांक 21/7/2019 रोजी कांबळेवीर बाजारपेठ येथे रुपेश कृष्णा पाटील हे बाजारात गेलेले असताना त्यांच्या पाठीमागून येऊन आरोपी लक्ष्मण मधुकर नाईक आणि परशुराम मधुकर नाईक या दोघांनी त्याच्यावर लोखंडी हत्याराने वार केले होते. त्याबाबतचा गुन्हा कुडाळ पोलीस ठाण्यामध्ये दाखल होता. सदर गुन्ह्याची सुनावणी प्रमुख जिल्हा न्यायाधीश गायकवाड साहेब यांच्यासमोर झाली. त्यामध्ये आम्ही सरकारतर्फे एकूण 12 साक्षीदार तपासलेले होते जे महत्त्वाचे होते. त्याचप्रमाणे काही वरिष्ठ न्यायालयाचे निवाड्यांचा सुद्धा याच्यामध्ये आधार घेतलेला आहे आणि युक्तिवाद केलेला आहे. यामध्ये न्यायालयाने या दोन्ही आरोपींना भादवी कलम 307, 504 आणि 506 अन्वये दोषी धरलं. 307 मध्ये 5 वर्ष सश्रम कारावास आणि प्रत्येकी 15,000 रुपये दंड, 504 साठी 6 महिने सश्रम कारावास आणि प्रत्येकी 5,000 दंड. त्याचप्रमाणे कलम 506 करता 2 वर्ष सश्रम कारावास आणि प्रत्येकी 10,000 रुपये दंड असा एकूण 60,000 रुपये दंड अशी शिक्षा झालेली आहे. त्यापैकी 40,000 रुपये नुकसान भरपाई म्हणून फिर्यादीला देण्याचा सुद्धा आदेश झालेला आहे. सरकारी अभियोक्ता या गुन्ह्यामध्ये जखमी फिर्यादी त्याचप्रमाणे वैद्यकीय अधिकारी ग्रामीण रुग्णालयाचे आणि तपासिक अधिकारी यांचा पुरावा हा महत्त्वाचा ठरलेला आहे.
आरोप त्या पद्धतीने गुन्हा केलेला आहे, त्याची क्रूरता कशी आहे, त्याचं इंटेन्शन कसं आहे, हे कोर्टाच्या समोर आम्ही साबित करून दाखवलेलं आहे. आमचे प्रतिनिधी वेंगुर्ला प्रतिनिधी दीपेश परब यांनी घेतलेलो ह्यो खास आढावा. 360 चाळ्यांचो अधिपती अशी ज्या देवाची ख्याती असा आणि संपूर्ण दक्षिण कोकणात जो देव प्रसिद्ध असा असो म्हणजे आमच्या कोकणातल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या वेंगुर्ले तालुक्यातील मातोंड आणि पेंडूर ह्या गावचा ह्या श्रीदेव घोडेमुख देवस्थान आणि या घोडेमुख देवस्थानाचो जत्रोत्सव ह्यो उद्या संपन्न होता. आणि या जत्रोत्सवाक लाखो भाविक जे उपस्थित रावतात आणि श्रीदेव घोडेमुखचं दर्शन घेतात. अजूनही ही एक जी जत्रा ही अजूनही एका कारणासाठी प्रसिद्ध आहे. ह्या जत्रेक कोंब्याची जत्रा असा म्हटला जाता. आणि ही कोंब्याची जत्रा असा का म्हटला जाता तर श्रीदेव घोडेमुखचे जे चाळे असत त्यांका कोंब्याचो नवस केलो जाता आणि त्या ठिकाणी जे भाविक येतात त्या जत्रोत्सवाक ते कोंबे घेऊन त्या ठिकाणी येतात आणि हजारो कोंब्यांचो जो बळी असा तो ह्या चाळ्यांका दिलो जाता घोडेमुखच्या. एक विशेष म्हणजे की श्रीदेव घोडेमुख ह्या एक शंकराच्या अंश याचा स्थान असा. त्याच्यामुळे ह्या घोडेमुखाक केळी नारळ आणि साखर असे जे वस्तू अर्पण केले जातात. आणि ह्यो जो कोंब्याचो जो बळी दिलो जाता ह्यो त्याचे जे गण असतात त्याचे जे चाळे असतात हेंका दिलो जाता. आणि ही जत्रोत्सव जरी आपण म्हटलो तरी ही एक या गावची एक प्रथा असा की गावची एक रीत असा जी खूप वर्षापासून चलत दिलेली असा. पूर्वीच्या वर्षी पूर्वीपासून या ठिकाणी जो गावचो एका कोंब्याचो मान ह्यो त्या घोडेमुखाक दिलो जायचो आणि त्याच्यानंतर वर्षानुवर्ष ह्या देवाची ख्याती सगळीकडे पसरत गेली. लोकांका या देवस्थानाबद्दल माहिती पडत गेली आणि त्याच्यानंतर बरेचसे लोक हे या जत्रोत्सवाक येऊक लागले. श्रीदेव घोडेमुखाच्या चाळ्यांका कोंब्याचो नवस करूक लागले, आपले इच्छा थंय प्रकट करूक लागले आणि त्यांका त्याची ख्याती येऊक लागली. असा करत हे भरपूर लोक जे असत ते थंय त्या जत्रोत्सवाक कोंबे घेऊन येऊक लागले आणि आपलो नवस फेडूक लागले. असा करता करता हजारो कोंब्यांचो बळी ह्यो या ठिकाणी श्रीदेव घोडेमुखच्या चाळ्यांका दिलो जाता. कोंब्याची जत्रा म्हणजे आता सध्या कोंब्यांचो रेट काय असतलो या जत्रोत्सवाक मोठी उलाढाल होता. अनेक ठिकठिकाणचे पै पाहुणे असत ते ह्या मातोंड पेंडूर गाव असतील किंवा त्याच्या पंचक्रोशीतले जे गाव असतील म्हणजे न्हावेली असा आणखी मळेवाड असत असे जे पंचक्रोशीतले गाव असत त्यांच्याकडे बरेचसे पै पाहुणे हे येतात आणि ते सुद्धा घोडेमुखाक कोंब्याचो नवस देतात. आणि कोंबे असे पंचक्रोशीत या ठिकाणचे जे पोल्ट्रीवाले असत किंवा या ठिकाणचे जे कोंब्याचे व्यापारी असत त्यांच्याकडून हे कोंबे घेतले जातात किंवा काही लोक असतात जे कोंबे हे पाळतात. म्हणजे जवळजवळ नाही म्हटलं तरी वर्षभर हे कोंबे ते घोडेमुखाक कोंबो दिवचो नवसाचो कोंबो म्हणून ते पाळतात आणि त्याच्यानंतर ह्यो जो नवस तो फेडतात. मात्र अनेक हजारो कोंब्यांचो या ठिकाणी व्यवहार होता किंवा पोल्ट्रीतून घेतले जातात कोंबे देवासाठी आणि हे गावठी कोंबे असतात एक विशेष म्हणजे. त्याच्यामुळे मी आता असं ह्याच्यात मातोंड गावच्या एका पोल्ट्रीत असं आहे आणि आपण माझ्या मागे हे बघू शकतात की अशा प्रकारचे हे कोंबे जे ह्या स्थानिक जे ह्या ठिकाणचे ग्रामस्थ त्यांनी हे पाळलेले असत. आणि हे जे कोंबे असत हे बरेचसे लोक असत जे येतात आणि आता यांच्याकडून या ठिकाणी घेऊन जातात कोंबे आणि ज्या जत्रोत्सवाच्या दिवशी सकाळी हे कोंबे हैसून घेऊन जातात आणि श्रीदेव घोडेमुखाक तो नवस तो फेडतात थंयसर. तर आपल्या बरोबर असत या पोल्ट्रीचे मालक रमण नरसे असत जे कित्येक वर्ष पोल्ट्रीचा व्यवसाय करतात बरीच वर्ष. तर तुमचा आधी पहिला कोकण सातमध्ये आम्ही स्वागत करतो. बरीच वर्ष तुम्ही या कोंब्यांचा व्यवसाय करता आणि घोडेमुखची जत्रा म्हटल्यानंतर गावठी कोंब्यांना खूप महत्त्व महत्त्व आणि त्या काळजीनुसार आम्ही ते त्यावेळी उपलब्ध करून पाळतो. व्यवस्थित प्रमाणे आज त्यांची 2-3 महिने निगा केली जाता आणि अशा प्रकारे उद्याच्या दिवशी त्याची प्रत्येक माणूस आपल्या ह्याच्याप्रमाणे घेऊन जातो.
काय म्हणताय की आता घोडेमुखची जत्रा आयली की तुमका साधारण ह्यो कोंबे कधी खैसून आणूचे लागतात किंवा तुम्ही कसे काय पाळतात? कारण घोडेमुखच्या जत्रेच्या निमित्तानं खूप कोंब्यांची मागणी असता, भरपूर जण मागणी करतात. तर काय सांगा, सुरुवातीपासून कसा तुम्ही आज सुरुवातीला आम्ही लहान छोटी पिल्लं आणतो. कम से कम ती 40-42 रुपयाने एक पिल्लू पडता. नाहीतर मी आता साधारण 350 पिल्लं टाकलेली. 350 पिल्लाला आज 4 महिने मी पाळतोय. 4 महिन्यानंतर आज ते 1.5 किलो, 1.25 किलो, 2 किलो अशा प्रकारे, म्हणजे त्या प्रकारे ते वजनाला झालेले आहेत. ते त्याप्रमाणे ज्याप्रमाणे लोकाला जो गिऱ्हाईक येणार त्याला जेवढा पाहिजे, 1 किलो पाहिजे, 2 किलो पाहिजे, अशा प्रकारे काय असेल त्या किमतीमुळे त्याला देतो. आमका आता सर कोंब्यांची वेगवेगळ्या, म्हणजे जसं तुम्ही म्हटल्यात 1 किलो 2 किलो आणि अशी वेगवेगळी व्हरायटी दिसता. तर काय सांगाल की साधारण ह्या कोंब्यांची किंमत कशा प्रकारे ठरवतात तुम्ही, कशी ठरवली जाते? आता सरासरी आम्ही किलोवर लावलेला असा 280 किलो देतो. त्याप्रमाणे तो 1 किलो झाला तर 280, 1.5 किलो झाला तर त्याप्रमाणे, म्हणजे ज्याप्रमाणे पैसे बसतील, वजन होईल त्याप्रमाणे पैसे बसतात. आता अशी तुमची ही एक पोल्ट्री, असे बरेचसे पोल्ट्री असतात किंवा बरेचसे पोल्ट्री आहेत. प्रत्येकाचे कोणी ना कोणी असे, आता गावात नाही म्हटल्या 10-15 पोल्ट्री आहेत गावातच. त्याशिवाय बाहेरनं लोक आणतात. आधी 2-4 दिवस आणून आपल्याकडे 2-400 बाळगतात आणि गिरायकांना विकतात. हे अशा प्रकार, म्हणजे हजारो लाखांनी तसं बघितलं तर या कोंब्यांची उलाढाल होते प्रत्येक. बरोबर. आणि एक मी म्हणते की या जत्रोत्सवानिमित्त आता त्याची पूर्वीचा काळ वेगळं होतो, आता त्याची ख्याती सगळीकडे पसरल्यामुळे प्रत्येक जण कोंबे योग घेतात आणि ह्याच्यातून साधारण एक जे पोल्ट्रीवाले, आता तुम्ही व्यावसायिक असतात, मग तुमका ह्याच्यातून साधारण अर्थार्जन किंवा होता काय काय होत त्याच्यात काही नाही काहीतरी आमका. आता कसं, आता मी 350 पिल्लं घातली, नाही म्हटलं 5-7 हजार रुपये, 7-8 हजार रुपये तरी आम्हाला इन्कम होतंय त्याच्यामागे. आणि ते एका दिवसात एक आदल्या दिवशी नाही तर दुसरे घोडेमुखा दिवशी, अशा प्रकारे आमची ती 2 दिवसात डील होते आणि माल आमचा संपतो. आणि हे कोंबे आता तुमच्याकडे अगोदर सांगून जातात आणि नंतर घोडेमुखा दिवशी येऊन ऑर्डर वगैरे देतात. काही खूप लोक, म्हणजे 10-15, एक माणूस 10-15-20. आता माझ्याकडे एकाने ऑर्डर कमीत कमी 28 ते 30 कोंब्याची दिलेली, ती एका घरात असते. म्हणजे त्याचे पाहुण्यातून पाहुणे असे सगळे लोक त्या पाहुण्याच्या ओळखीने त्या गावात येतात. आता त्या माणसाकडे 27-28 कोंबे आहेत, एका घरात एका शिजवणार तो, म्हणजे किती त्यांचे, म्हणजे एका ठिकाणी येऊन पाहुणे सगळे का. अशा प्रकारे या मातोंड गावात प्रत्येक घरात नाहीत म्हटल्या आज कम से कम 10-20 न घरातच असतं, म्हणजे पाहुणे पैकी येतात त्याच्यामुळे. बरोबर. सगळेच जण आता प्रत्येक पाहुणे असतात ते सांगतातच कोंबे. आता आणखी एक प्रश्न की साधारण आता कमीत कमी कोंब्याची किंमत आता सध्या ह्या घोडेमुखच्या सीझन, म्हणजे घोडेमुखचा आपण सीझनच म्हणूया, कारण ह्यो घोडेमुख जत्रा येईल की प्रत्येक जण कोंबे शोधूक जावता, म्हणजे खय कोंबे असत किंवा काय असत. मग साधारण आताच्या या कोंब्यांचा दर 1 किलो पासून पुढे असं काय असा? आता 1 किलो पासून पुढे कम से कम साधारण मी म्हटलं कमीत कमी आता बघितलं तर आमच्याकडे 600-650 पर्यंत होता प्युअर. आता इथे गावात कोणतरी प्युअर बाळगलेले आहेत, सोडलेले, बाहेर सोडलेले. आज त्या कोंब्या ग्रेड 1000, 1200, 800, 900, 1000, 1200 असा रेट चालतो. प्युअर. त्याप्रमाणे काही जणांना जे पुरवडत नाही, तो आता एक कोंबडा 1000-1200ला घ्यायचं, त्याच्यापेक्षा ज्याच्या घरात 5-6 असतात तो हे आमच्याकडचे नेतात. म्हणजे आमच्याकडचे 2 किलो झाले तर 280 प्रमाणे त्याचा रेट लावून हिशोबात बसतात. म्हणजे त्या किमती आमच्याकडे 2 कोंबे उपलब्ध होतात. बरोबर. म्हणजे आता तुम्ही म्हटलं ते प्युअर गावठी, म्हणजे आता साधारण घरात पाळलेले कोंबे असे कमीच बघू मिळतात. कारण बाहेर सोडल्यानंतर कोण जंगलातली जनावरं वगैरे जास्त नाही, त्याच्यामुळे ती कमीच दिसतातच, कमी. त्याच्याप्रमाणे आता ही लोक ही पोल्ट्री सारख्या आमच्याकडसूनच घेतात. पण तरी सुद्धा मोठंसं काय याच्यात फरक नाही. मोठासा फरक काही नाही त्याच्यात, मोठासा फरक असा काही नाही. बरोबर.
साधारण आता ही घोडेमुखची जत्रा तुमचा जो वय असं तुम्ही कित्येक वर्षापासून बघतात, तर काय म्हणजे अगोदर तुमच्या लहानपणीची किती साधारण कोंबे यायचे आणि आता किती वाढ झाली त्याच्यात काय सांगू शकता? आता जमीन आसमानाचा फरक झाला. त्यावेळी आमच्याकडे 100 कोंबे खपायचे, ते आता आमच्याकडे आता मीच घातले तर माझे सगळे बुकिंग झालेले आहे 350 कोंबे. म्हणजे असे प्रत्येकाने आता घावणे पैकांचा म्हणून 5-10 कोंबे उपलब्ध असतात. अशा प्रकारे किती पटीन तरी वाढ झालेली आहे पूर्वीपेक्षा. निश्चितच आपण या ठिकाणी बघितलं की घोडेमुखची जत्रा ची ठरल्यानंतर किंवा घोडेमुखच्या जत्रेची तारीख ठरल्यानंतर या कोंब्यांची जी ह्या असा म्हणजे घेण्यासाठी अनेक पोल्ट्रीवाले असतात, त्यांचा व्यवसाय या ठिकाणी चालता आणि लाखो रुपयांची उलाढाल ही संपूर्ण गावात म्हणजे मातोंड गाव असेल, पेंडूर गाव असतात किंवा आणखी आजूबाजूचे पोल्ट्री व्यावसायिक असतात, त्यांचा लाखो रुपयांचो ह्यो कोंब्यांचो व्यवसाय होता. त्यांना एक उदरनिर्वाहाचा जा साधन आता या जत्रोत्सवातही उत्पन्न होता. अशा प्रकारे प्रत्येक ह्यो जत्रोत्सव अगोदरच्या काही ही एक छोटीशी प्रथा होती, पण या कालांतराने संपूर्णपणे याची ख्याती श्रीदेव घोडेमुखची पसरत गेल्यानंतर ह्याचो एक आता साधारण पोल्ट्री व्यवसायांका सुद्धा या ठिकाणी त्याचा फायदो ह्यो आपल्याला बघूक मिळता. या ठिकाणी घोडेमुखची जत्रा ही उद्या होता. प्रत्येक या ठिकाणी जे भाविक असतात ते आपलं नवस त्या ठिकाणी फेडतले आणि अशा प्रकारे आपण आता बघितला, नरसे काकांनी आपल्याला सांगितलं की कशा प्रकारे कोंब्यांची किंमत कशा प्रकारे ती त्यांना पूर्ण वर्षभर त्या कोंब्यांची जपणूक करूची लागतात, त्याच्यानंतर त्याचं रेट ठरता आणि साधारण 350, 400, 500 पासून ते 1000-1200 पर्यंत हे कोंबे हे या ठिकाणी विक्री केले जातात. कोकणसात लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होतील याची खात्री होतीच. भाजपचं महायुतीचं सरकार स्थापन होत आहे याचा प्रचंड आनंद आहे, अशी प्रतिक्रिया माजी आमदार अजित गोगटे यांनी दिली. कोकण 7 लाईव्हशी ते बोलत होते. देवेंद्रजी फडणवीस आज त्यांचा शपथविधी होतोय. त्यांच्याबरोबर एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांचे उपमुख्यमंत्री म्हणून शपथविधी होतोय. आज सगळ्या मंत्रिमंडळाचा शपथविधी होणार नाही असं एकंदर टी व्हीवरच्या बातम्यांवरून समजतंय आणि त्यामुळे ह्या तिघांचा शपथविधी होतोय. पण आम्हाला सगळ्यात आनंद जो आहे तो एवढं प्रचंड बहुमत मिळाल्यानंतर जे एक 8-10 दिवस चाललं होतं मुख्यमंत्री कोण होणार आणि ह्या सगळ्यावर पडदा पडून एकदा देवेंद्रचं नाव काल जाहीर झालं. ते होणारच होतं, फक्त मीडियावाल्याने किंवा पत्रकारांनी सगळ्यांनी शंका उपस्थित केलेली होती. खरं म्हणजे देवेंद्र फडणवीस हे नक्की मुख्यमंत्री होणार हे आम्हा सगळ्यांना, भारतीय जनता पार्टीच्या तळागाळातल्या कार्यकर्त्यांपासून वरिष्ठ पदाधिकाऱ्यांपर्यंत सगळ्यांनाच माहिती होतं आणि तेच मुख्यमंत्री व्हावेत असं सगळ्यांचं मत होतं आणि त्याप्रमाणे ते झालं. पण अनेकांना अनेक शंका असतात. मग मराठा मुख्यमंत्री पाहिजे का, कोण दुसरा पाहिजे का, तरुण मुख्यमंत्री पाहिजे का, जो मध्य प्रदेश ह्याच्यामध्ये प्रयोग झाला, हरियाणात झाला, राजस्थानमध्ये झाला, ह्या असे नवीन एखादा मुख्यमंत्री होईल का, अशा शंका उपस्थित केल्या जात होत्या. पण देवेंद्रचं आत्तापर्यंतचं काम त्याने पहिल्या टर्ममध्ये म्हणजे पहिल्यांदा जे मुख्यमंत्री झाल्यानंतर त्याने जे काम केलं होतं विकासाचं काम हे खरोखर अतुलनीय असंच होतं आणि त्यामुळेच तेच होणार मुख्यमंत्री असं होतं. दुसऱ्या वेळचा चान्स केवळ उद्धव ठाकरे यांच्या म्हणजे त्यांना काय शब्द नाहीत अशा पद्धतीने त्याने उद्धव ठाकरे यांनी देवेंद्रजींचा घात केला. भारतीय जनता पार्टीचा सगळ्या आणि जनमताचा सुद्धा त्यांनी विरोधी जाऊन काँग्रेसची हातमिळवणी केली आणि त्यांचं मुख्यमंत्रीपद देवेंद्रचं त्यांनी हिसकावून घेतलं. पण ते फार काळ टिकलं नाही आणि एकनाथ शिंदेंनी सुद्धा जे बाळासाहेबांची सेना आहे त्या सेनेच्या विचारांबरोबर राहून त्यांनी बाहेर पडून परत आता ते मुख्यमंत्री झाले, देवेंद्र उपमुख्यमंत्री झाले आणि आता त्याने जनतेसमोर जाऊन म्हणजे उद्धव ठाकरे संजय राऊत परत सांगत होते की तुम्ही जनतेच्या न्यायालयात जा, आम्हाला कोर्टाकडून न्याय मिळाला तर चालेल, आम्ही जनतेच्या न्यायालयात जातो. आणि आता जनतेच्या न्यायालयात गेल्यानंतर जनतेने प्रचंड बहुमत दिल्यानंतर आता मात्र ते म्हणतात ईव्हीएमचा हा सगळा पोरखेळपणा आहे. हे याला काहीही अर्थ नाही.
ज्या ने त्यांना झारखंडमध्ये सत्ता दिली, ज्या ने त्यांना इतर राज्यांमध्ये, अनेक राज्यामध्ये, हिमाचलमध्ये सत्ता दिली, बंगालमध्ये तृणमूल काँग्रेसला सत्ता दिली, तामिळनाडूत दिली, असं त्यावेळी त्याने EVMचा काय दिला नाही. आणि आत्ता मात्र ते EVMचा केवळ आपला पराभव झाल्यानंतर आणि दारुण पराभव झाल्यानंतर त्यांनी हा EVMवर दोष द्यायला लागले. खरा म्हणजे हा जो विजय आहे तो देवेंद्रजी फडणवीस आणि भारतीय जनता पार्टीच्या आणि महायुतीच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या परिश्रमाने आणि हा मिळवलेला विजय आहे. आणि ह्यांच्या परिश्रमाला अनेक संघटनांची जोड मिळालेली आहे. म्हणजे असं कार्यकर्ते पार्टीचे कार्यकर्ते म्हणून काम करत होते, पण हिंदुत्वाचा नारा घेऊन काम करणारे अनेक संत महंत, वारकरी, कीर्तनकार, भजनी मंडळ असे सुद्धा रस्त्यावर येऊन त्यांनी काम केलेलं आहे. आणि अशामुळे हा मोठा विजय झाला आहे. हा ह्यांना अजूनही समजलेला नाही हा मोठा विजय कसा झाला. विशेषतः पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा जिथे जरांगेचं मोठं भूत होतं उभं राहिलेलं, त्या ठिकाणी सुद्धा, आणि पश्चिम महाराष्ट्रात जिथे शरद पवारचं स्ट्रॉंग वोटर्स आहेत तिथे सुद्धा त्यांना धूळ चारली गेली. ह्याच्या मागे जाऊन जर त्यांनी कधी संशोधन केलं आणि पाहिलं तरच त्यांना हे दिसेल, नाहीतर त्यांनी डोळ्यावर कातडी पांघरून त्यांना हे कधीही कळणार नाही आणि त्यांना कळणारही नाही. आणि म्हणून देवेंद्रजींच्या सगळ्या ह्या आत्तापर्यंत त्यांना म्हणजे उपमुख्यमंत्री राहून, जे मुख्यमंत्री एकनाथजींना देऊन ते स्वतः उपमुख्यमंत्री राहिले केवळ पक्षादेश मानल्यानंतर, पण त्यांनी कधीही असं भासवलं नाही की मला कमी दर्जाचं मुख्यमंत्री हा दिलं आहे, पद दिलं आहे. आणि त्याने कायम काम करीत राहिले विकासाच्या गोष्टींनी. 2.5 वर्षात तुम्ही पाहिलात तर हजारो कोटी रुपयाचे आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात सुद्धा हजारो कोटी रुपये आलेले आहेत. आणि त्यामुळे हा विकासाचा वेग असाच पुढे चालेल याची मला खात्री आहे आणि असाच राहावा. आता बघा, जो एक आपण ज्याला हे म्हणतो की निमंत्रण सगळ्यांना द्यायला लागतं. आता ह्याचं एक तुम्हाला सांगतो की अयोध्येचं राम मंदिर बांधलं आणि त्यावेळी ह्या सगळ्यांना प्रमुख विरोधकांना सुद्धा निमंत्रण दिलेलं होतं. ते गेले नाही तिथे, ते गेले नाही हा त्यांचं करंटेपणा आहे. तसंच ह्या ठिकाणी ते आले नाही. खरं मग म्हणजे मुख्यमंत्री हा सगळ्या राज्याचा असतो, सगळं मंत्रिमंडळ राज्याचं आहे आणि त्याने मोठ्या मनाने यायला पाहिजे होतं. पण त्यांना तेवढा ज्याला हे म्हणतो मोठेपणा म्हणण्यापेक्षा त्यांनी आपली वृत्ती दाखवून दिली असंच म्हणायला पाहिजे. आमचं देवेंद्र फडणवीस आणि महायुतीच्या सगळ्या लोकांनी आपलं कर्तव्य पार केलं की त्याने ह्यांना हेच उद्या जर निमंत्रण दिलं नसतं तर ते बाहेर रस्त्यावर राहून बोंबलत सुटलं असते की आम्हाला निमंत्रण नाही म्हणून. पण आता निमंत्रण दिलं तर काही ना काय प्रत्येकाची कारणं सांगतील आणि येणार नाही. हा त्यांचा अतिशय काय म्हणायचं त्याला शब्द नाहीत. आणि त्यांनी यावं खरं म्हणजे सहभागी व्हावं असं मला वाटतं. एक परवा विषय आमच्याकडून कलेक्टर ऑफिसला मी गेलो होतो आणि अनधिकृत असणारे विहंगे आणि रोहिंगे आणि बांगलादेशी यांच्याबद्दल आपण पत्र दिलं होतं आणि लवकरात लवकर त्याची आपण चौकशी करावी. कारण इथे येणारे जो लोंढा आहे त्याची नोंदणी कुठेही नसते, स्थानिक पोलीस स्टेशनला त्याची नोंदही नसते आणि यांच्यापासून आपल्याला रत्नागिरीमध्ये धोकाही होऊ शकतो. कारण आमच्या समोर एक गोष्ट अशी झाली की चालता बोलता कोणाची छेड काढली जाते. त्या माणसाला जर कधी विचारलं असता की तो माणूस कोण होता, कोणाचा होता, याचा पत्ता लागत नाही आणि त्यामुळे हा विषय आम्ही हाताळलेला आहे आणि ह्या विषयाची चौकशी करण्यासाठी SP-नाही पत्र दिलेलं आहे. ते करत असताना काल आमच्याकडे एक तक्रार आली की स्थानिक लोकांनी तिथे अशी तक्रार दिली की काही बिल्डिंगच्या खाली प्रार्थनास्थळे उपलब्ध झालेली आहेत आणि ती प्रार्थनास्थळे तिथे बाहेरून छोटी छोटी मुलं आणली जातात आणि ती तिथे मुलं आहेत. ऑलरेडी आम्ही पाहणी केली आणि ते मुलांना काय प्रशिक्षण देतात हे कोणाला काही माहीत नाही. बरं, 4 खिडक्याला बंद असतात. बरं, तिथे आपला मुस्लिम बांधव जिथे आहे स्थानिक, तो आपला स्थानिक मुस्लिम बांधव, त्यांनाही कदाचित हे माहिती नसेल की ही मुलं कुठून आली, बरं यांना काय प्रशिक्षण दिलं जातं, कोणत्या राज्यातून आलेले आहेत हे हा पत्ता नाही. त्यामुळे तिथल्या आजूबाजूच्या ज्या बिल्डिंगवाल्यांनी आमच्याकडे तक्रार दिली
त्या तक्रारीच्या माध्यमातून आम्ही तिथे पाहणी केली, तर मला वाटतं बऱ्याच बिल्डिंगमध्ये अशा प्रकारे प्रार्थनास्थळ अनधिकृतपणे तिथे चालू आहेत. याच्या पाठीमागे आमचा सगळ्यांचा एकच उद्देश आहे. भले मुस्लिम आमचे बांधव आहेत, त्या मुस्लिम बांधवांविरुद्ध आमचं काही तक्रार नाही, परंतु त्यांनीही लक्ष द्यावा की आपल्या एरियामध्ये बाहेरून येणारे जे लोक आहेत, बांगलादेशी असतील किंवा जी छोटी मोठी मुलं जी इथे येतात शिक्षणासाठी, एक शिक्षण कसलं घेतात, कशासाठी घेतात आणि कोण आले आहेत, आता शेजारच्या लोकांनाही माहिती नसेल. उद्या यांच्यापासूनच जर प्रशिक्षण जर बाहेरच्या लोकांना जर दिलं एखाद्या घातपाताचं, तर मग इथे रत्नागिरीचं काय होईल किंवा या राज्याचं काय होईल. तर आपल्या स्थानिक मुस्लिम बांधवांनाही पण विनंती की आपल्या शेजारी राहणारे लोक किंवा तिथे राहणारे लहान मुलं तिथं काय शिक्षण घेतात, तिथे काय करतात, हे आपणही जागृत राहायला पाहिजे. आणि त्याची तात्काळ आपल्याला जर गैरव्यवहार वाटल्यास तर तात्काळ संबंधित खात्याकडे किंवा पोलिसांकडे आपण तक्रार दिली पाहिजे. हा आमचा प्रश्न होता. तिसरा प्रश्न असा आहे की बरेचसे बिल्डर आता आपले जेव्हा व्यवसाय होत नाहीत त्यावेळेला काही ठिकाणी स्वतःहून प्रार्थनास्थळे त्यांनी तयार करून दिली आहेत. तर त्याच्या माध्यमातून असे अनैतिक काही कारभार होऊ शकतात. बरं, हे का करतात बिल्डर की तुम्ही इथे काय होईल याचा परिणामाची त्यांना जाणीव नसते किंवा काय होणार आहे याची जाणीव नसते. फक्त त्यांचा व्यवसाय झाला पाहिजे आणि व्यवसायाच्या माध्यमातून आपल्याला पैसे सुटले की तिथे काय होईल याचं त्यांना काही परिणामाची जाणीव नाही. असे बिल्डरांची पण यादी आली आहे, इथे आपल्याकडे आलेली आहे. ही यादी आम्ही लवकरच पाहणी करून आम्ही ती आपल्या मीडियाला सांगू, कारण आता फक्त यादी आली, आपण प्रत्यक्षात आपण ती पाहणी करणार आहोत. परंतु जे काही चाललंय इथे, मला वाटतं आता फेरीवाले असतील, फेरीवाले कुठून आले, त्यांची मोडक्या कोण, त्यांना इथे कागदपत्र कशी उपलब्ध झाली, ही कागदपत्र त्यांनी कुणी दिली, परत जो कागदपत्र इथला स्थानिक माणूस जो करून देतोय मग त्याच्यावर पण कडक कारवाई झाली पाहिजे, ही आम्ही कलेक्टरकडे मागणी केलेली आहे. बरं, हे फेरीवाल्यांना विचारलं असतं त्यांना लाईट कोण पुरवले जाते, बरं पोलवरून डायरेक्ट लाईट कशी काय घेऊ शकतात हे लोक. हे असे रत्नागिरीमध्ये अनेक प्रकाराचे उघडकीस आलेले आहेत. परंतु याचा आता आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा याचा पूर्ण पाठपुरावा करत आहोत, कारण घातपात होण्या अगोदरच आपण प्रत्येकाने आपण जागृत राहिलं पाहिजे. या उद्देशाने आमची काही टीम आता काम करत आहे. म्हणून कंपन्यांचा जो विषय काही आहे, त्या कंपन्यांमध्ये बरेचसे लोक आहेत, ते आमचे कामगार सेनेचे सरचिटणीस सांगतीलच. फिश मिलमध्ये पण आम्ही गेल्या वेळेला एक हे दिलेलं होतं, निवेदन दिलं होतं. त्या निवेदनामध्ये मालकानेच आम्हाला असं सांगितलं होतं की त्यांच्याकडे 400 माणसं अशी आहेत जी आसामी आहे, म्हणजे रोहिंगे वगैरे असण्याचे चान्सेस त्याच्यामध्ये आहेत. त्यांच्याकडे अजिबात कामगार आयुक्तांकडे त्यांनी कुठलीही त्यांच्या हे दिलेलं नव्हतं, म्हणजे नोंदणी केलेली नाही आहे, पोलीस प्रशासनाकडे नोंदणी नाही आहे. त्यामुळे आम्हाला ह्या सर्व गोष्टींची कल्पना आली ह्याच्या पुढची. म्हणून आम्ही बांगलादेशी, त्याच्यानंतर रोहिंगे, नेपाळी या सर्व लोकांचं नोंदणी करावी आणि त्या नोंदणीनुसार रत्नागिरीमध्ये त्यांनी कामं करावी, एवढीच आमची मनसेची अपेक्षा. परत आपण जिथे स्टील पार्किंग आहेत, ह्या स्टील पार्किंगला जोपर्यंत ओसी मिळत नाही तोपर्यंत गप्प राहतात आणि ओसी मिळाल्यानंतर ते बंदिस्त करून तिथे प्रार्थनास्थळी चालू केली जातात, तिथे प्रशिक्षण चालू केलं जातं. असे अनेक बिल्डिंग अशा आहेत की जिथे ते स्टील पार्किंग बंद केले आहेत. बरं, हे नगरपालिकेला कळत नाही का? एखादं वाढीव बांधकाम करत असतात तर त्यांचं लक्ष नाही का? अनधिकृत फेरीवाल्यांवर तुम्ही कारवाई करता, मग अनधिकृत बांधकामावरती महानगरपालिका लक्ष का ठेवत नाही की तिथे घाबरतात जायला की काय आहे ते आम्हाला कळत नाही. बरं, जे वाढीव बांधकाम करतात, एखादा समजा फेरीवाला बसला तर कालच बघितली मोहीम की त्यांना उठवायला गेले, हरकत नाही उठवा त्यांना, परंतु वाढीव बांधकाम आणि वाढीव हे घाण्याचे प्रकार चालले आहेत त्या ठिकाणी हे पूर्ण बंद व्हायला पाहिजे. हे नगरपालिकेची पण लक्ष नाही. तर नगरपालिका का दुर्लक्ष करते, याच्या पाठीमागे कोण उभा आहे, हे पूर्ण आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना याच्या पाठपुरावा करून तो उघडकीस आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. आम्हाला आता जेव्हा तक्रार आली आहे, ही तक्रार एक कोणती बिल्डिंग ती स्टेट कॉलनीमध्ये स्टील ह्याच्या रत्नागिरीमध्ये गार्डन रेसिडेन्सी मध्ये गार्डन रेसिडेन्सी नावाची इमारत आहे. त्या इमारतीमध्ये
10, 12, 15 वर्षाची अल्पवयीन अनेक मुलांची संख्या असल्याची तक्रार आली होती. तिथे कशा पद्धतीचं धार्मिक प्रशिक्षण चालतंय, काय चालतंय या संदर्भात तक्रार आली होती. त्या प्रशिक्षण केंद्र आहे त्यांची धार्मिक प्रशिक्षण चालतं किंवा तिथे रहिवासी त्यांनी केलेली व्यवस्था याची कल्पना नाही आपल्याकडे, पण त्याची रीतसर परवानगी घेतली आहे का? रहिवासी भागामध्ये अशा पद्धतीची व्यवस्था करता येऊ शकते का? या संदर्भात आम्ही आता प्रशासनाकडे पत्रव्यवहार करतोय. इथून गेल्यानंतर आम्ही SP साहेबांना आणि नगरपालिकेला पत्र देतोय की त्या इमारतीला परवानगी कशा प्रकारची दिलेली आहे आणि तिथे काय चालू आहे याची पडताळणी करावी. जर अधिकृत असेल तर हरकत नाही, पण अनधिकृत असेल तर जे कोण करतायत त्याच्यावरती योग्य कारवाई व्हावी. दुसरी गोष्ट, तिथे जी मुलं आहेत त्यापैकी एकालाही मराठी बोलता येत नाही. म्हणजे हे नक्कीच बाहेरून आणलेली मुलं आहेत की नक्की धार्मिक कामासाठी आणलेली आहे की इतर त्यांचा आणखी कुठला गैरवापर होतोय का याची सुद्धा पडताळणी व्हावी. अशा पद्धतीची स्थानिक लोकांची तक्रार आमच्याकडे आलेली आहे, पक्षाकडे आलेली आहे. त्या तक्रारीच्या अनुषंगाने आम्ही आता प्रशासनाला या विनंती करतोय की याची योग्य पडताळणी करून याचा काही खुलासा जनतेला करून द्यावा. हेच करत असताना आम्ही त्या भागात फिरत असताना अनेक इमारतींच्या खाली जे पार्किंग ओपन असायला पाहिजे, गाड्यांचे पार्किंग म्हणजे रहिवाशांनी त्यांच्या गाड्या रस्त्यावरती लावू नये म्हणून जे विकासकाने स्वतः पार्किंग उपलब्ध करून द्यायचं असतं त्या पार्किंगला बंदिस्त करून तिथे प्रार्थना स्थळ उभी केली गेलेली आहेत. त्यासाठी नगरपालिकेची परवानगी आहे का, जिल्हा प्रशासनाची परवानगी आहे का, स्थानिक सोसायटीने परवानगी दिलेली आहे का याची सुद्धा पडताळणी व्हावी. कसं आहे, म्हातारी मेल्याचं दुःखही काळ सोकावतो. ही जी सुरुवात आहे यातून कुठेतरी धार्मिक सलोख्याला उद्या नख लागू शकतात किंवा काही धर्मान लोकांना याचाच गैरफायदा घेऊ शकतात आणि स्थानिक आपल्या लोकांना त्याचा त्रास होऊ शकतो. म्हणून या विषयामध्ये आम्ही आता आलेल्या तक्रारीवरती आम्ही अनुषंगाने हात घालायचा विषय घेतलेला आहे. काही ठिकाणी जर समजा एखादे कस्टमर असतील की तुम्हाला त्या ठिकाणी प्रार्थना स्थळ उपलब्ध करून दिल्यानंतर तिथे रूम घेतली जातात, काही अटी लावल्या जातात. मग बिल्डर लोकांच्या जेव्हा लक्षात येतं की इथे आपण जर प्रार्थना स्थळ जर उपलब्ध करून दिलं तर आपल्या आपले रूम सेल केले जातील म्हणून. परंतु रेसिडेन्सी विभागामध्ये अशा प्रार्थना स्थळ उपलब्ध होत नसतात, त्यांना परमिशन दिली जात नाही. मग त्यांना जर समजा बिल्डरांना हे कधी होतं, सोसायटी जर करत असेल तर ठीक आहे, पण बिल्डर असे डायरेक्ट करू शकत नाही. परंतु असे डायरेक्ट उपलब्धता करून देतात, त्यामुळे त्यांची सेलिंग जाते. जे आता समजा आमच्याकडे ज्यांची नावं आले ते नंतर सांगेनच, परंतु आम्ही स्वतः पाहणी करतो. कारण याचं कारणच असं आहे की हे बिल्डर लोक आहे हे परप्रांतीय जास्त आहेत, बिल्डर स्थानिक कमी आहेत. पण परप्रांतीय जे आहेत आज गडगंज मोठे संपत्ती मालक झालेले आहेत, या अशा प्रकारे धंदे करून झालेले आहेत. बरं, त्यांचे धंदे जे असे आहेत फक्त एवढंच नाही की त्याने अनधिकृत बांधकाम वाढीव करतायत, ते कोणाच्या परमिशन करतात? त्या बिल्डरांचे ही लक्ष नाही का? एक प्रकारची माहिती घेत चाललोय आम्ही. या हल्ली काही वर्षांमध्ये धार्मिक ध्रुवीकरणाचे प्रकार रहिवासी भागांमध्ये चालू झालेले आहेत. जे विकासक स्वतःचे बिल्डिंग तिथे बांधण्याचा प्रयत्न करत आहेत ते स्वतः ह्या प्रकारामध्ये आहेत का? त्यांना धार्मिक ध्रुवीकरण करायचं आहे का? बाबा ही ह्या धर्मासाठी बिल्डिंग, त्या धर्मासाठी ही बिल्डिंग, असंच ते विभागाने ते बिल्डरांनी चालू केलेले का? आणि जे कोण चालू करत असतील ना शोधून काढून त्यांना मनसे पद्धतीने जे काय असेल ना भेट, त्यांच्याकडे आम्ही सदीची भेट नक्की देऊ अशा बिल्डरांना. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. महायुतीच्या महाशपथविधी सोहळ्याला दिग्गजांची उपस्थिती. देवेंद्र फडणवीसांची मुख्यमंत्रीपदाची हॅट्रिक आणि नव्या सरकारचं 7 ते 9 डिसेंबरला विशेष अधिवेशन. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.